आज स्पेशल स्क्रीनिंग होता पणजीच्या इकडे आयनॉक्समध्ये. कसं वाटतंय? 6 कोटींचा पल्ला गाठलेला आहे. कसं वाटतंय? खूपच भारी वाटतंय आणि माझं कधी येणं झालं नाही या थिएटरला. इथे इफी घडतं. तर ज्या थिएटरमध्ये इतके महत्त्वाचे आणि मोठे सिनेमे दाखवले गेले त्या थिएटरमध्ये दशावतारचं स्पेशल स्क्रीनिंग व्हावं ही आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, सिनेमा म्हणून आणि दशावतारची टीम्स म्हणून. आणि त्याचबरोबर गोव्याचे मुख्यमंत्री हा शो पाहायला आले होते. ही खूप खास बाब होती या सगळ्या स्क्रीनिंगबद्दलची. त्यांनी दशावतार या सिनेमाची इतकी दखल घेतली याबद्दल मराठी सिनेमा कडून आणि दशावतारच्या टीमकडूनच खूप भाग्याची गोष्ट आहे असं वाटतं. म्हणजे महाराष्ट्रात मराठी सिनेमांना बघितलं जातं किंवा आवर्जून त्यांच्याबद्दल बोललं जातं, पण गोव्यामध्ये देखील मराठी सिनेमांना भरपूर नावाजलं गेलं आहे. प्रेक्षक पसंती मिळालेली आहे. मराठी नाटकं असो, मराठी सिनेमे असो. तर आमच्या दिग्दर्शकाने म्हटल्याप्रमाणे की गोव्याने नेहमीच मराठी कलाकृतींना राजाश्रय आणि लोकाश्रय दिलेला आहे. तर दशावतार देखील याला काही अपवाद नाही. तर त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद गोव्याचे आणि गोवाकरांचे. असंच प्रेम करत राहा. आम्हाला असंही कळलं की गोव्यामधले शोजही वाढले, कारण इथे काही ठिकाणी हाऊसफुल चाललंय. ही खूपच आश्चर्यजनक आणि सुखकारक बाब आहे. तर असंच होत राहू दे रे महाराजा. शेवटचा एक प्रश्न की तुम्हाला आम्ही हास्य जत्रेमध्ये एका वेगळ्या भूमिकेत बघितलं आहे. इकडे तुमची भूमिका वेगळी होती आणि दिलीप प्रभावळकर सारख्या मोठ्या कलाकारावर तुम्ही काम केलं. कसं वाटतंय? सगळ्यात आधी आमच्या दिग्दर्शकांचे आणि निर्मात्यांचे आभार की त्यांनी वंदना या पात्रासाठी माझा विचार केला. आणि दिलीप काकांसोबत काम करताना म्हणजे ते विद्यापीठ आहेत आणि त्यांच्यासोबत सीन करणं म्हणजे अभ्यास तर असतोच, पण तितकीच मजाही येते. कारण एक असा कलाकार जो इतका रिॲक्टिव्ह आहे किंवा इतक्या बारीक बारीक हालचालींनी एक्सप्रेस होतो, अशा कलाकारासोबत काहीतरी स्पेस शेअर करणं, एनर्जी शेअर करणं ही खूप एनरिचिंग एक्सपिरियन्सची बाब आहे. आणि त्यामुळे हा अनुभव आयुष्यभर माझ्या गाठीशी राहील आणि आय एम ग्रेटफुल की मी एका फ्रेममध्ये दिसले दिलीप प्रभावळकरांसोबत. आणि फक्त तेच नाही, महेश मांजरेकर आहेत, रवी काळे आहेत आणि खूप असे नामवंत कलाकार सगळेच. म्हणजे विजय केंकरे, ते माझे दिग्दर्शक. भरत जाधवांसोबत माझा काही सीन नाही, पण ते आहेतच. पण इवन विजय केंकरे माझे दिग्दर्शक आहेत. त्यांनी माझं नाटक बसवलं, मी त्यांच्या नाटकात काम केलं. तर त्यांच्याबरोबर अभिनय करायला मिळणं ही पण एक खूप खूप छान आणि सुखावह बाब आहे. तर आय एम जस्ट ग्रेटफुल फॉर दशावतार. थँक्यू मॅम. थँक्यू. थँक्यू.